ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। भाजपचे कुडाळ मालवण विधानसभा प्रभारी तथा माजी खासदार निलेश राणे यांनी कुडाळ भाजप कार्यालय येथे प्रतिष्ठापना झालेल्या सिंधुदुर्गच्या राज्याचे दर्शन घेतले। दर्शन घेतल्यानंतर माजी खासदार निलेश राणे कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार म्हणून निवडून येऊ देत असं गाऱ्हाणं भाजप पदाधिकारी कार्यकर्त्यांकडून घालण्यात आलं। सावंतवाडी नगरपालिकेच्या स्वच्छता विभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना आरोग्य सुविधा देण्याबरोबरच त्यांचा विमा काढण्यात येणार आहे, तसेच त्यांना विविध शासकीय योजनांचा लाभ देण्यात येणार आहे, अशी माहिती पालिकेचे मुख्याधिकारी सागर साळुंखे यांनी दिली आहे। मळगाव कुंभाराळी येथील नागेश महादेव राऊळ वय 63 या वृद्धाचा आज पहाटे विहिरीत पडून मृत्यू झाला। पाणी काढत असताना तोल जाऊन विहिरीत पडल्याने मृत्यू झाला असावा असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय। मुंबई गोवा महामार्गावरील इन्सुली आरटीओ चेक नाक्याजवळ तहसीलदार श्रीधर पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज सकाळी धडक मोहीम राबवण्यात आली। गोव्याकडे बेकायदा वाळू नेत असणाऱ्या 7 डंपरवर तर ओव्हरलोड काळा दगड वाहतूक करणाऱ्या 2 डंपरवर कारवाई करण्यात आली। असे एकूण 9 डंपर ताब्यात घेऊन जवळपास 12 लाख रुपयांचा दंड आकारण्यात आला। बिल्डिंगवर अजगर आढळल्याची घटना ठाण्यातून समोर आली आहे। एका अपार्टमेंटच्या उंच खिडकीवर अजगर चढला होता। त्यानंतर अपार्टमेंटमध्ये एकच खळबळ उडाली। त्यानंतर या अजगराला रेस्क्यू करण्यात आलं। या घटनेचा व्हिडिओही समोर आलाय। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।